तर मित्रांनो, आज शुक्रवार होता आणि आज दिवसभरात काय काय काम करायचे याचाच मी सकाळी विचार करत बसलो होतो आणि ही आमची मॅडम सिम्मी मग हिची मस्ती तर सुरू होऊन गेली. तर मग हिला आता आज आंघोळ पण आपल्याला घालायची होती कारण की मला सुट्टीच्या दिवशीच वेळ मिळतो. मग हिच्यासाठी चांगलं मी कोमट पाणी करून घेतलं आणि त्यानंतर मग हिची आंघोळ करायला सुरुवात केली. तर आंघोळ करताना ही जास्त त्रास नाही देत पण मध्ये मध्ये ती पाण्याला घाबरते आणि दूर दूर पळण्याचा प्रयत्न करते. तुम्ही इथं बघू शकता दोन तीनदा ती पळून गेली. परत मी तिला घेण्यासाठी गेलो आणि तिला सारखं मग मला परत परत तिला घेऊन यावं लागत होतं आणि त्याच्यातच माझा बराच टाइम वेस्ट होऊन गेला. त्याच्यानंतर मग परत पुढच्या कामानं सुरुवात करूया म्हटलं कारण की तोपर्यंत थोडस पाऊस पण सुरू होऊन गेलेला आता. म्हटलं मग घरातलं एक बेडशीट वगैरे चेंज करायचं होतं माझ्या रूमचं, ते केलं. त्याच्यानंतर क्लिनिंग करून घेतलं, पुसून घेतलं छान. खूप काम आवरून झालेली माझी आणि आता म्हटलं आज माझा फास्ट असतो फ्रायडेला आणि जे मी फास्ट बोललो होतो तर ते आज कम्प्लीट पण होत आहे. तर थोड्या दिवस शुक्रवारच्या उपासाला परत गॅप असेल, परत मी ते कंटिन्यू करेल आणि कधी करेल ते माहीत नाही आहे. तर आता मग आज ते उद्या पण मी एकदम शॉर्टकट करणार आहे. दरवेळेस ते मोठं मोठं करतो मी उद्या पण वगैरे, पण यावेळेस मी बोललो होतो मी एकदम शॉर्टकट करेल आणि पूजा पण माझी एकदम शॉर्टकट होती म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात मी करत नव्हतो. नाही तर मग माझं उद्या पण तुम्ही तर बघितलंच होतं दिवाळीला. तर मग आता एकदम सिम्पल गेले होते मी नाही यावेळेस. तर ते आज माझं उद्या पण आहे आणि आता मग मी थोडं फराळ करते. तर फराळ करूनच करत होतो मी. तर संध्याकाळी मग तो उपास वगैरे सोडेल. तर आता थोडं म्हटलं सायलीकडे पण जायचं होतं कारण की व्हिडिओ शूट वगैरे आमचं बॅकअप नाही आहे. तर थोडं म्हटलं व्हिडिओ इंस्टाग्रामच्या पण थोडं शूट वगैरे करू कारण की फ्रायडेला सुट्टी असते तेव्हाच वेळ मिळतो. पण बघितलं ना तुम्ही आता सकाळपासून मी आवरत होतो आणि किती वेळ घरातलं आहे बघा. घरातलं काम करायला मला काहीच कमीपणा वाटत नाही कारण आपलं घर आहे, आपण स्वच्छता ठेवणार नाही का आणि आपल्यालाच राहायचं असतं तिथं. आणि मला स्वच्छता खूप आवडते दर व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकता. तर माझा ती स्वच्छता मी एकदम मस्त नीट अँड क्लीन माझा रूम पण केला बऱ्याच दिवसापासून केलं नव्हतं आणि सिम्मी असल्यामुळे ना मला खूप काम पुरतं आहे सध्या. तर पण ठीक आहे, काम केल्याने माणूस काही मरत नाही, काम केलंच पाहिजे. तर सर्वच जण करता आणि इतर दिवस जेव्हा मी दुकानात जातो तेव्हा तर मी काही एवढं काम बीम काही करत नाही कारण की मी दिवसभर थकून गेलो राहतो. मग मम्मीलाच जास्त करून काम पुरतं तेव्हा. पण सुट्टीच्या दिवशी मी थोडंफार हातभार लावू लागतो. तर माझं सिम्मीची पण आंघोळ वगैरे केली तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये माझं ते झालं. तर असं सगळं शेड्यूल चाललेलं आहे. बघू मग आता पुढे काय काय होतं आज दिवसभरात. ही बघा एक खाऊन पिऊन मस्त झोपलेली आहे सिम्मी. सिमू काय करते बेटा? हॅलो मम्मी. हाय बेटा. झाला तुझा स्वयंपाक? अजून पोळ्या बाकी बाबा. हा का, काय म्हणते? किचन बनवते ना मी. मी अजून ती गोष्ट सांगितली. हा, किचन बनवायचं काम चालू आहे. फक्त नवीन म्हणजे काहीच रिनोव्हेशन नाही करत आहे. फक्त गॅस बटन होता तिथं, तर गॅस बटन बनवतोय. त्याचं लोकांना वाटेल एकदम रिनोव्हेशन करताय का नाही. फक्त गॅस बटन बनवतोय, रिनोव्हेशन पण करू पण थोडं थोडं वेळ देऊ. सर्व एकदम नाही होऊ शक्य. थोडं थोडं आपल्याला जसं आपल्याला बजेट बसेल तसं जसं आपण गोष्टी केल्या पाहिजे. बरोबर आहे की नाही? काय म्हणणार मग मम्मी, खुश? खुश आहे. मम्मीला आहे ना खूप दिवसापासून ऍक्च्युली टेबलवर स्वयंपाक करावा लागत होता. आमचं एक किचन आहे ऑलरेडी, पण दुसरं आता किचन. ह्या किचन मध्ये म्हणजे ना वास्तुशास्त्राच्या हिशोबाने चुकीचं बनवत होतं असं म्हणणं पडलं सर्वांचं. आणि मी पण बघतो थोडंफार वास्तुशास्त्र तर मला पण माहिती होतं. आणि मग त्या रिलेटेड आम्ही ठरवलं की चेंजेस करूया बा. आणि मग ते चेंजेस केलं आणि आता मग मम्मीला टेबलवर किती दिवस स्वयंपाक करणार ती ती म्हणे मग मला गॅसवर टाकून द्या. मग त्यासाठी आता गॅसवर टाकतोय. आणि थोडंसं आमचं पण गैरसोय होते ती गॅस बटन राहिला म्हणजे व्यवस्थित करताय. काहीतरी खाल्लं वाटतं ठसकायतोय. तर मग आता मम्मीला पण सोय होऊन जाईल व्यवस्थित आणि मग मम्मी छान छान पदार्थ बनवेल. बनवशील का नाही? हो हो बनवायचे. मला युट्यूब मध्ये यायचंय आता. पण आता काय थोडंसं हेच झालंय बाबा माझ्याकडून. काय झालं? तब्येत बरी नसल्यामुळे काही माझं भाचीचं लग्न असल्यामुळे मी काही युट्यूब माध्यमात काही दाखवू शकले नाही त्याबद्दल सॉरी. युट्यूबची कसं झालं मग लग्न वगैरे? लग्न एकदम मजेत झालं, खूप एन्जॉय केला मी. हो का? हो. तर मग असं सर्व आहे आणि सकाळपासून आपलं कामच चाललेलं होतं. हो ना, काम चालू आहे. आणि याला खूप अशक्त पण आलंय. दवाखान्यात जा बाबा, तरी ऐकत नाही तो. लोक म्हणतील तब्येत चांगली दिसते काय नाही, पण त्याला खूपच अशक्त पण आलंय. घर थंडगार काम चाललंय पण ऐकतच नाही बाबा. आता जायला पाहिजे तू दवाखान्यात. जाऊ दे मला. बरं आहे, ठीक आहे. मी होत राहत असं कधीतरी थोडं थोडं होत. माझी सिम्मी कशी झोपली आहे? सिम्मी हिच्या आता आंघोळ केली नमस्त झोप लागून गेलेली तिला एकदम.
हे बघा, हा आहे आमचा नवीन वटा, गॅस वटा. इकडं असं दरवाजा होता, तो बंद केला आणि इथं असं मोठा गॅस वटा केला आणि बेसिंगला यावेळेस सेपरेट केले, म्हणजे एक मध्ये गॅप आहे. आता तुम्ही म्हणशाल की कंटिन्यू पूर्ण वटा ठेवायला पाहिजे होता, तर इथं मध्ये हा वटा म्हणजे ही जी दिशा आहे त्या हिशोबाने हा पूर्ण अखंड राहत नाही. आता ते बी तुम्हाला सांगून दिलं आहे मी, म्हणून हे सेपरेट केलेलं आहे. आणि छान, आता वटा बिटा आमचा रेडी झाला का? मग इथं सगळं सफाई आहे बघा, किती घाण झालेली, सर्व वस्तू खराब झालेल्या आहे. आता हे साफसफाई झालं का? मग छान क्लीन करू, मग नंतर तुम्हाला फायनल लुक देईल मी. ही कधीच रेडी नसते आणि आता मी साईडकडे आलेलो आहे, तरी पण मी तुम्हाला सांगून देतो ही बिलकुल रेडी नसेल, बिलकुल टाइमपास करत असेल. काय करते साहिली, चक्क माझी भविष्यवाणी खोटी ठरली? रेडी बसलाय मॅडम, यावेळेस कसं काय होऊ शकत? तू तयारी करून ठेवते पण दरवेळेस दरवेळेस काही ना काही म्हणजे रेडी नसते. नाही तर मग मी 5 मिनिटात करते, मी आली तयारी करून. हा 5 मिनिटात करते. आज चक्क डायरेक्ट मॅडम रेडी वगैरे होऊन बसलेले एक्साइटेड दिसता व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि 2 ब्लॉग शूट होऊन पडलेले, एडिटिंगच्या नावाची बोमा बोम आहे. अजून 4 ब्लॉग पडलेले, एडिटिंग अजून झालेली नाही आहे. हे बघा, ब्लॉग करणं म्हणजे ब्लॉग शूट करायला मजा येते, पण सगळ्यात जास्त जीवावर येतो ती एडिटिंगला. बरोबर आहे की नाही? तर माझा एडिटिंगला खूप कंटाळा येतो, पण मी पण 2 ब्लॉग अपलोड केलेली आहे आणि आता सांगली पण लवकरच एडिट करून ब्लॉग करेल ना, अपलोड करशील ना? काय म्हणतात आत्या, कशा आहेत? मजेत. आत्या पण रेडी बसलेले आहे. माझ्या आत्याने बोलायचं नाही, मी पण घरी से, माझा पण पाटा पडलेला आहे आज बिलकुल. माझा नाही पडत असणार, आत्या काहीच काम करत नाही. सेम आमच्या घरी पण तीच कंडिशन आहे. थोडा डाऊट आहे मला. बरोबर, आम्ही जेव्हा ब्लॉग मध्ये दिसेल की तू काम करते. आता मी ब्लॉगर झाले ना, मग ब्लॉग करायला तरी काम करावंच लागत. शूट कोण करेल? शूटिंग करायला येलो काय ना. तुम्ही पहिल्या दिलं काम करायला हवा, मग तुम्ही ब्लॉग बनवा. बरोबर, ओके. बनवायचंय बनवायचंय. अरे अरे, करते करते सायली, खूप काम करते. चालू चालू मध्ये आम्हाला एक कंडेन्स सुचलेला आहे, आय होप सो तुम्हाला आवडेल. तर त्याचा म्हणजे ह्या व्लॉग नंतरचा तो कदाचित व्लॉग येईल किंवा शॉर्ट्स मध्ये आम्ही तो व्हिडिओ कसा अपलोड करतो अजून ते ठरलेलं नाहीये. पण आता शूट काय करायचं ते आम्ही थोडं कंटेन वगैरे थोडस विचार केला. आणि तुम्ही प्लीज लाईक करा, कारण की खूप मेहनत लागते सुट्टीच्या दिवशी. पण मी थोडा पण आराम करत नाही, कंटिन्यू व्हिडिओ शूट वगैरे हे ते कंटिन्यू माझं काम चालूच असतं. मी माझी तब्येत पण बरी नाही, तरी पण मी हे सगळ्या गोष्टी करतोय, हा स्वतःसाठी पण करतोय. पण तुम्ही थोडं सपोर्ट केला तर मला अजून छान वाटेल. त्यामुळे एक लाईक करायला तुम्हाला काही पैसे वगैरे लागत नाही, फक्त सपोर्ट करा, कमेंट करा तुम्हाला कसे वाटताय. तर कॉमेडी वेमध्ये तुम्ही बरेच लोकांची मागणी होती की कॉमेडी आम्हाला काहीतरी रील्स वगैरे दाखव, त्यामुळे इन्स्टाला मी माझं कॉमेडीचं रील्स वगैरे टाकण्यास सुरुवात केलेली आहे. पण आता तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि अशा लोकांचे व्हिडिओ व्हायरल होता की काहीच मेहनत नाही, काही पण फालतू कंटेंट असतो, तर त्या लोकांना तुम्ही पुढे नेता आहे. तर आमच्यासारख्या मेहनतील करणाऱ्या लोकांना पण तुम्ही एकदा सपोर्ट करा, म्हणजे आम्ही पण नक्की पुढे जाऊ. तर कॉन्टेंट शूट करायसाठी आत्या रेडी व्हायला गेलेलं आहे आणि फुल नाही का आमच्यापेक्षा एक्साइटेड पर्सन आहे. काय सांगतील आमच्या, कारण आम्ही जो ब्लॉग बनवतो किंवा आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवतो त्याच्यातला मेन किरदार सगळ्यांना आवडणार, एकदम रिअलिस्टिक ऍक्टिंग वाटणार आहे. म्हणजे सगळेजण विचारतात आत्या खूप आत्यांचा व्हिडिओ दाखवा. असं शूट करतोय, बोलायला काहीच नाही, कॅमेरा चेक करतोय. इकडून आम्ही कावळे होतो, इकडून आम्ही बगळे येतोय. कावळे तुम्ही सांगा, आम्ही कावळे बगळे काय? मला बघून काय म्हणतील लोक? रसगुल्ला. तर सायलीकडे बराच वेळ शूट झाल्यानंतर मग घरी आलो आणि घरातल्या देवांची पूजा बाकी होती, कारण की फ्रायडे होता. तर मग छान फुलं वगैरे आणलेली होती फ्रेश आणि घरात ती मातीचं काम चालू असल्यामुळे देवांची चांगली स्वच्छता करावी लागली, कारण की सर्व घरात धूळधूळ झालेली होती. त्यानंतर मग माझी जी काही पोथी वगैरे असेल किंवा आरती वगैरे असेल, तर मी तुम्हाला हे दाखवण्याचे माझी ब्लॉग मध्ये सर्व काम दाखवतो की मी फक्त व्हिडिओज नाही बनवत, तर मी माझं सर्व काम व्यवस्थित करून देवपूजा असेल, घरातलं साफसफाई असेल किंवा
माझ्या इतर गोष्टी पण असतील तर त्या सर्व मॅनेज करून मी करत असतो. आणि ही खीर पण मीच बनवली होती, तर मम्मीचा पण इथं हात म्हणजे मी व्हिडिओ करत होतो तर तिला म्हटलं जळण्यापेक्षा की तू मिक्स वगैरे कर. आणि ही खीर पण मी बनवलेली होती, तर असं छानपैकी आमचं चाललेलं असतं. आणि त्याच्यामध्ये मग मम्मीने छान पुला वगैरे केलेला होता आणि मग रात्री या गोळ्या घेतल्या आणि आता झोपायची वेळ झालेली आहे. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.